शुभ कार्याची सुरुवात आपण देवाला वर्णन केल्याशिवाय करत नाही. त्यामुळे मी आता प्रसाद सरांना विनंती करते कि ते आपल्या मंगलमय आपल्याला आपल्या कार्यक्रमाला मंगलमय सुरुवात. आपल्या महाविद्यालयात प्रार्थनेनुसार परंपरेनुसार जी प्रार्थना म्हटली जाते ती आपण सगळेजण म्हणू. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा वृधः कस्य स्विद्धनम् मूकं करोति वाचारं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. ॐ प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती दीनां अवित्र्यवतु. ॐ चोदयित्री सुमृतानां चेतन्ती सुमतीनां यज्ञं दधे सरस्वती. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. सर्वेऽत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्ति. Good morning, everyone. So this session was a joint collaboration of competitive exam guidance of KGSSC and Yashwant Rao Chavan Pradeshmal. This organization was founded on 17th September 1985. Its reach to common people has spread all across Maharashtra. This organization has its activities and facilities being made available for everyone who wears it, may it be youth, old generation, females, and differently abled. It has been 3 decades, and their activities and reach is still standing, running strong on the firm principles of Mr. Yashwant Sawant. Let's pay him small tribute, and for 1 minute silence. Okay. Sorry. So I now request Abhinava to give the introduction as well as felicitate Principal Ma'am and Amol sir. Honorable Principal, Honorable Speaker, my colleagues and student friends, good morning to all of you. On behalf of the Competitive Examination Guidance Cell, I welcome you all. Now, I just would like to have a few minutes here. Now, since we are talking about the competitive examination, I have several queries and also puzzles in my mind that what exactly definition you give or you understand as far as an officer is concerned. I believe that officer needs to be a sensible officer. Now, the project of enlightenment which was started in 14th century in Europe, and the very famous article written by Immanuel Kant, What is Enlightenment? And in that article, very important issue which was raised by Immanuel Kant, who is a worthy being? Okay. Now here, I want to say that each and every officer needs to be a worthy being first,
Right. With this, I would say that there are also some different connotations as far as who needs to be our DB. One of the connotations which I would say started in Martin Luther King's expositions. When he was speaking about the justice, he said, justice, injustice anywhere is threat to justice everywhere. I believe that this kind of impression a sensible officer needs to carry in his mind and in his hat. At the same time, I also would like to say that what has been said about the bureaucracy, a steel frame of governance, a very important, impartial, without fear or favor, performance of this branch of the government is very crucial. If the bureaucracy is good, then you can say, because the people, those who are politically executive, they come and go, but this frame remains intact. But if it dismantles, what happens? It happens like that you have spineless officers will not have any courage to raise the question and eventually frame public policy. I feel that presently we have Tukaram Munde. Earlier we had G.R. Khairna. These are the two prominent things which we have at our disposal apart from number of good officers. At the end, I would only say that the great philosopher Socrates and the traditions of such enlightened folk, which started from Socrates to Plato as his student, and from Plato to Aristotle, and from Aristotle to Alexander the Great. What I feel, and having the reference of these important people in the world, those who set the different tones of us, that is, Socrates was a teacher to Plato, Plato was teacher to Aristotle, Aristotle was teacher to Alexander the Great, one who had a dream of to win over the world. And he did so in his mid-20s. But I would say that a very important statement said by Plato, about Plato by Aristotle, he didn't have the celebration being a student, or he never wanted to celebrate his teacher, that is Plato, but he said about the justice is near, Plato is near to me, but justice is near. With this, I would say that the present officers, or all officers and every sensible person has to have such behavior. Thank you very much, and I look forward to have esteemed literacy presentation from his speakers. Thank you very much. I thank Abhinaya ma'am, the chairperson of education set to examination guidance set, for her kind words. And then I now request our principal to give a small introduction of our chief guest. Thank you, Ishmari. Namaskar. शनिवार आहे आणि छान सकाळची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळी इतकी छान कॉन्फरन्स हॉलमध्ये मुलांची युवा असलेल्या मुलांची ही गर्दी बघून आम्हाला छान वाटते, प्रसन्न वाटते. मी फार वेळ घेणार नाही आहे, फक्त थोडा परिचय करून देणार आहे. आपल्याकडे सर उपस्थित आहेत, यजुवेंद्र महाजन. हमारी दो दिन पहले हमारे महाविद्यालय में क्या ऐसा कार्यक्रम रख सकते हैं, ऐसा संपर्क मुझे अमोल नाले सर से संपर्क हुआ, जो कि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान के थाना केंद्र की जिम्मेदारी संभाल रहे हैं. और मैंने कहा कि क्यों नहीं, हमारे बच्चे जो है उनको अच्छा मार्गदर्शन अगर मिल सकता है तो हम जरूर ऐसा कार्यक्रम करने में हमें आनंद होगा. सबसे पहले यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान के प्रति मैं आभार व्यक्त करती हूँ कि आज उनकी वजह से एक इतना अच्छा कार्यक्रम हम यहाँ कर पा रहे हैं. शुरू में मैं आभार प्रकट करती हूँ उनके जरिए. आज ये पूरा कार्यक्रम फेसबुक लाइव पर कई लोग देख रहे हैं, आप देख रहे हैं, हमारे बीच जो ये युवा तरुणी उपस्थित है, तो उनके प्रति भी आभार व्यक्त करती हूँ कि हम सब फेसबुक लाइव पर इस मोमेंट से हैं. एक अच्छी शुरुआत हमारे बच्चों को शैक्षणिक वर्ष के शुरू में ही हो रही है, इस बात की प्रसन्नता व्यक्त करते हुए आगे बढ़कर
थोड़ा सा परिचय सर के बारे में देना चाहूंगी। शिक्षण क्षेत्र अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सरांची ओळख आहे। ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये मुख्यतः वंचित घटकांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी सरांचं काम अतुलनीय आहे। स्पर्धा परीक्षा करिअर क्रांती कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स हे क्रांती के अग्रदूत के रूप में उन्हें पूरा महाराष्ट्र जानता है। दीपस्तंभ गुरुकुल जो उनकी स्थापित की हुई संस्था है उसमें आज कई विद्यार्थी अपनी शिक्षा और अच्छी तरह से प्रशिक्षण प्राप्त कर रहे हैं। दीपस्तंभ मनोबल देशातले पहिले अंध आणि अपंग विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण आणि कौशल्य विकास केंद्र सुरू केलंय दीपस्तंभ गुरुकुल, ज्याच्यामध्ये विद्यार्थी विनामूल्य निवासी प्रशिक्षण घेत आहेत, ज्यांना आर्थिक दृष्ट्या वंचित असलेले विद्यार्थी। 18 वर्षावरील अनाथ युवक युवतींसाठी निवासी कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू झालंय सरांच्या मार्गदर्शनाखाली। 250 अंध अपंग अनाथ आदिवासी आणि गरीब युवतींचं संपूर्ण पालकत्व त्यांनी समाजाच्या सहकार्याने स्वीकारलं आणि यजुवेंद्र महाजन सरांचं हे खूप मोठं योगदान म्हटलं पाहिजे। 13 वर्षात 500 पेक्षा जास्त विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी आणि 1400 विद्यार्थी आज विविध पदांवर त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे। करिअर काउन्सिलर आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे। अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत। त्याचा परिचय खरंच खूप मोठा आहे। ग्रामीण भागामध्ये जिथे लायब्ररीजची गरज आहे, अभ्यासिकांची गरज आहे, तिथे त्यांनी त्या सुरू करण्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे। त्यांना महत्वाचे पुरस्कार जे प्राप्त झाले आहेत, श्रम साफल्य पुरस्कार, शहीद क्रांती पुरस्कार, विशेष लोकसेवा गौरव पुरस्कार, हेल्पर्स ऑफ द हँडिकॅप या कोल्हापूरच्या संस्थेचा अपंग मित्र पुरस्कार, शिक्षण क्रांती कार्य गौरव पुरस्कार, आगरकर पुरस्कार असे विविध पुरस्कार त्यांना प्राप्त झाले। दिल्लीतर्फे राष्ट्रीय हेलन केलर अवॉर्ड त्यांना प्राप्त झालेला आहे। शाहू फुले आंबेडकर पुरस्कार सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनाने त्यांना दिला। हे निवडक पुरस्कार ज्याचा मी उल्लेख करते, आज डॉक्टर उदय निळगुरकर झी चॅनल के उनके साथ बड़ा इंटरव्यू करने वाले हैं जो कि हम सारे ही देख सकेंगे, लेकिन उससे पहले आज हमारे महाविद्यालय में वे खुद उपस्थित है, इस बात की हमें बहुत खुशी है। मैं अमोल सर से विनती करती हूँ कि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान की ओर से वो ग्रंथ भेंट सर को प्रदान करें। हमारे महाविद्यालय की ओर से जो ग्रंथ भेंट है, मैं रिक्वेस्ट करती हूँ हमारे विनय मैडम से कि वे प्रदान करें। आज के इस छोटे से कार्यक्रम का निवेदन जो है वैष्णवी ने उसकी जिम्मेदारी संभाली है, और ये बहुत अच्छी बात है कि हमारे बच्चे जो भी करते हैं हमें अच्छा लगता है, उसमें छोटी सी गलती होती है तो भी वो मीठी ही लगती है। तो वैष्णवी के प्रति भी प्रोत्साहन व्यक्त करती हूँ और अब हम शुरुआत करेंगे। सर अभिवादन करते हुए शुरुआत कर रहे हैं। यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र राज्य के पहले मुख्यमंत्री जी ने कई बातें सामाजिक सांस्कृतिक और हर तरह से करने की कोशिश की। उनके नाम से ये संस्था आज कार्यरत है, इसलिए इसकी प्रतिमा रखी गई है। धन्यवाद। मैं चाहूंगी सर के हाथ में मैं माइक सौंपती हूँ और वे एक संवाद अपने विद्यार्थियों से करें। थैंक यू। गुड मॉर्निंग। How many of you are young? Please raise your hand.
There are only two categories in the world, young and old. And some people are old but they are young. Such person is also present here. Okay. Let me know, let me see how many young people are here. 1, 2, 3, 4, 5, 6. My fraternity. Okay, thank you. मैं ये कह सकता हूं कि यहां कोई यंग नहीं नजर आया मुझे, सही में। What are the signs of being young, or what are the things which are compulsory with young people? I have to come. Very good. One, second, having a mobile. Okay. देखिए तीन बातें हैं। एक, जो यंग लोग होते हैं दे आर एनर्जेटिक, ओके, विद देयर एक्शंस एंड विद देयर जेस्चर्स एंड पोस्चर, ओके, वन। दूसरी गोष्ट है त्यांच्या पाठीचा कणा ताट असतो। हे तुमचं कॉलेज फारच भारी आहे, म्हणजे काय काय भाग्यवान मुलं आहेत। मी अशा मुलांबरोबर काम करतो त्यांना असं खाली बसवतात छान, तुम्हाला आम्हाला नाही अशा खुर्च्या चांगलंय, पण त्यांच्या पाठीचा कणा ताट असतो। मी आल्यावर तुमचे चेहरे बघितले, मी दिसतोय तुम्हाला, So good morning. मला माहिती वातावरण जरा पावसाचं, आम्हाला तर मुळीच सवय नाही, आय एम फ्रॉम जळगाव, तिकडे असा पाऊस वर्षातून दोनदाच पडतो कधी कधी, ठीक आहे, पण छान वातावरण आहे, मी तुमच्या सोबत आहे आणि खूप छान दिवस आहे आजचा, असं रोज मानता आलं पाहिजे, ओके, एव्हरी डे इज अ वंडरफुल अपॉर्च्युनिटी फॉर ऑल ऑफ अस। हमारी आवाज, हमारे जेस्चर्स, पोस्चर्स, फेशियल एक्सप्रेशंस, ये सारी बातें कहते हैं कि हाउ यू आर एंजॉयिंग योर लाइफ और हाउ मच यू आर एंथुसियास्टिक विद योरसेल्फ, ओके। तो और जब कोई गुड मॉर्निंग कहता है उसका मतलब क्या होता है पता, यू नो, मतलब क्या है? गुड मॉर्निंग का मतलब होता है आपका दिन अच्छा हो। तो देखो कैसे कहा जाता है, लेट मी शो यू। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, ऐसे कैसे गुड हो सकती है मॉर्निंग, इजंट इट? गुड मॉर्निंग, यस, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बहुत फर्क पड़ता है इन बातों से, पता है? हमें लगता है कि बहुत छोटी छोटी बात है, इट मैटर्स अ लॉट। आप जो कहते हो वो आपकी आवाज में भी आना चाहिए और आपके चेहरे पर भी आना चाहिए। नहीं, पर चांगले थे, गुड। वन ऑफ द मोस्ट इंपॉर्टेंट क्वेश्चंस ऑफ टुडेज लेक्चर, Why are you here? Why are you here? Is it clear to you? What happens many times, you know, we attend so many lectures and conferences and seminars, but we don't know many times that why I am here. मुझे क्या चाहिए यहां से?
मेरे क्या सवाल है, मला काय विचारायचं आहे, माझ्या मनात कोणते प्रश्न आहे, मला इथून काय न्यायचं आहे, मला इथून काय घ्यायचं आहे, व्हॉट वुड बी माय टेक अवे फ्रॉम दिस प्रोग्राम. व्हेन इट इज व्हेरी क्लिअर देन इट विल बी पॉसिबिलिटी दॅट यू विल गेट इट. इज इट क्लिअर विथ यू? ओपन युअर बुक्स, नोटबुक्स अँड पेन. NSS, no notebook, my goodness. मुंबईत अजूनही नोटबुक वापरत म्हणजे मोबाईल व्यतिरिक्त. गुड, छान. अभी आपको क्या करना है, आपको लिखना है वन बाय वन व्हाट डू यू वांट फ्रॉम दिस लेक्चर. It is regarding career and competitive exams. Okay? Sir, tumcha manat kay prashna hai? What questions do you have in your mind regarding your career? In other field or regarding competitive exams? Okay? Anek loka ashe astat tyanna prashna padat nahi. Ani tyanna prashna padat nahi tyachyamule tyancha aai vadilanna kay prashna padat asto. यांचं काय होणार? थँक्यू. आपको पता है हमारे माँ बाप बहुत परेशान है आजकल. ओके, राइट सर, व्हाट क्वेश्चन डू यू हैव इन योर माइंड? Can use notepad mobile chalel na mujhe baap re. आपले प्रश्न आपल्याला पडले पाहिजे म्हणजे हे आजूबाजूने नाही घेत आहे. The objective of higher education is that there will be lot of questions in your mind. म्हणून प्राध्यापकांचं काम फार जास्त नसावं, कारण प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे, उत्तरं तुम्ही शोधली पाहिजे, त्याच्यात काही अडचण आली तर आम्ही आहोत.
मी करियर कसे बनवू हे बरोबर आहे राईट. आपण ना शब्दांचा फारच अति अभ्यास करतो. आपल्याला जे वाटतंय मनात आहे ते आपण बोलून व्यक्त केलं पाहिजे. मी पुण्यातही असतो बरं का, म्हणजे तिकडे फार आग्रह असतो की असा शब्द पाहिजे असं. एक स्टुडंटने मुझे पूछा था करियर केलंच पाहिजे का. गुड क्वेश्चन ना. ते कांट वगैरे जे सांगायचे मॅडम आता त्यांना असे प्रश्न पडायचे वेगवेगळे, त्यांची नाव आजपर्यंत घेतले जातात. आय हॅव इंटरॅक्टेड विथ 12 लाख युथ इन द कंट्री लाईक यू लाईक मी ओके. दे आर फ्रॉम रुरल एरिया, ट्रायबल एरिया, हार्डकोर ट्रायबल एरिया, देन सिटी लाईक दिल्ली, जयपूर, मुंबई, पुणे, अशा सगळ्या प्रकारच्या मुलामुलींशी मी बोलतोय आणि मी शिकतोय त्यांच्याकडून. म्हणून तुम्हाला प्रश्न यायला म्हणतोय काय खेळते Yes, over. Is it required to join any class for competitive exams? Good. 29/6/2019. The date? Okay. What have you understood from last 4 to 5 minutes? If you are serious at all to think over it, you will come to know. Kuch logo questions hi nahi aa rahe hai. It's not bad, actually questions are there. They can't make it verbal. Because confusion is there. Lack of confidence is there. Ki kya hoga, kaise hoga, main likh dun to galat to nahi hoga. आणि आजूबाजूचे बघतात काय लिहिताय. आपल्याला आपल्यापेक्षा इतरांमध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि तुमचा नाही, आमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम. माझं काय चाललंय याच्यापेक्षा त्याचं काय चाललंय, त्याने ते कसं केलंय, दॅट्स अवर कन्सर्न. वी आर नॉट कन्सर्न अबाउट आवर लाईफ. ही जी प्रार्थना होती माहितीये, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ इट. You have to close your eyes. You have to understand what is the meaning of that prarthana. And when you close your eyes, you start looking into you, within you. When you close your eyes, तुम्ही जेव्हा डोळे बंद करतात तेव्हा आपोआप तुम्ही तुमच्याबद्दल हळूहळू हळूहळू विचार करायला लागतात. पण आपण डोळे बंद करत नाही, आपण कायम डोळे उघडून इकडे तिकडे काय चाललंय ते बघत असतो. सो वी आर नॉट व्हेरी सिरियस अबाउट अवर ओन करिअर. सम ऑफ यू हॅव रिटन अ क्वेश्चन, विच आर द बुक्स फॉर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स. ऍक्च्युअली इट्स अ गुगल क्वेश्चन. यू हॅव 24/7 इंटरनेट कनेक्शन, लेकिन आपके जिंदगी के लिए उसमें कुछ रेफरेंस लेना है, इसके लिए हमें वक्त नहीं मिलता है. लोगों के जिंदगी में क्या चल रहा है वो देखने के लिए दैट ऑपरेटर इज देयर. कौन घूमने कहां गया है, कैसी तस्वीर निकाली है. तुम्हारा एक लक्ष्य दे मित्रांनो,
आपल्याला खूप प्रश्न करिअर बद्दल का पडत नाही माहितीये. वी आर नॉट मेनी टाइम्स वी आर नॉट सिरियस अबाउट इट. इट्स नॉट अवर ग्रेट कन्सर्न. यु नो व्हॉट इज करिअर? इट वुड बी युअर लाईफ आफ्टर फ्यू युअर लाईफ. तुमचं पूर्ण जीवन असणार. तुमचं लाईफ कसं असेल ते तुमचं करिअर ठरवेल. आता तुमचं लाईफ कसं आहे ते तुम्ही ठरवता. ओके ठीक आहे, दोन तीन वर्ष. आणि नुसतं करिअर म्हणजे तुमचं लाईफ नाही. आजकाल तर लाईफ पार्टनर पण ठरवतो करिअर, हो ना? इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. And this is the high time, in your language, it's a high time to think over it. खूप महत्वाचे वर्ष आहे की ज्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. तुमच्यापैकी किती लोकांनी करिअर निश्चित केलंय? How many of you have decided firmly about your career? Please raise your hand. Young men, women, like this. Look at me. Look at me. You go. Like this. आपल्याला व्यवस्थित आपलं शरीर हलवता येईल असे कपडे पण घालता आले पाहिजे. हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे फार छोट्या छोट्या सूचना आहे आणि मास्टर म्हणून मी त्या देणारच तुम्हाला. यू चूज व्हॉट एव्हर यू वॉन्ट, पण ते असे पाहिजे की आपल्याला किमान हालचाली करता आल्या पाहिजे. असं पण करता येत नाही काही लोकांना. ओके, हाऊ मेनी ऑफ यू हॅव ऑलरेडी चोजन युअर करिअर? गुड वन, गुड वन. हा हा जो दंड आहे ना आपला, या भागाला दंड म्हणतात. तो अशा कानाच्या पाळीला लागला पाहिजे. कान नाही का तिकडं? हा हार नाही असा. हा लाईक दिस. हा गुड वन, गुड वन. तसंच राहूया, तसंच राहू. तू काय म्हणलंय? सीए. तू हात वर ठेव. तुम्ही फार कमी आहात, 50 जण आहात. मी मिनिमम 5000 लोकांबरोबर बोलतो लेक्चर मध्ये. सो माझं लक्ष सगळीकडे आहे. येस बेटा, एमपीएससी करून आयएएस व्हायचंय. आपण ते बदलू थोडं. यूपीएससी करून आयएएस व्हायचं. नेक्स्ट सेट. ज्यांनी सांगितलं त्यांनी हात वर करा. डीएड करायचंय, पब्लिक सर्व्हंट. गुड. हा हा, एमपीएससी. तिकडे आर्किओलॉजी. एचआर मॅनेजमेंट. हा फायनान्स. यूपीएससी सायकोलॉजी. एमएल बहुत खूप आहे. आहे सही ना बता. हा आप सीए, एमपीएससी. हा चाइल्ड सायकोलॉजी बहुत जरूरी आहे, कारण लोक चाइल्ड याच्यातून बाहेरच पडत नाही. ठीक आहे. हा सायकोलॉजी, इव्हेंट मॅनेजमेंट, स्पोर्ट सायकोलॉजी, एमबीए. गुड, छान, गुड. आता बाकीचे उरले. Remaining of my friend, try to think about your career in a focused manner. मैं पहले 5 मिनट में आपसे ये शेयर करूंगा कि करियर चुनना कैसे है, how to select career. Okay? आधी मराठी तुम समझ. किती लोकांना मराठी समजत नाही? त्यांनी हात वर कर. आणि मग हे बोललो की कसं समजलं?
करेंगे, आई विल ट्राई इट, ओके, हिंदी में भी बात करूंगा और आई विल पुट माय वर्ड्स इन इंग्लिश आल्सो. पण एक लक्षात ठेवा, असं म्हणायचं रोज की मला समजतं आणि मी समजून घेते आजकाल, असं मराठीवाल्यांनी लक्षात ठेवलं. आपल्या इंग्लिशची बोमाबोम आहे सगळी, ठीक आहे. आपण अगोदरच सांगतो मला जमत नाही, समजत, थोडी अडचण येते पण आय एम ओव्हरकमिंग इट, ओके. म्हणजे तुम्हाला यायला लागेल, तुम्ही कायम जर असं म्हटलं नाही पता तर कुछ नाही होगा, ठीक आहे. यू अंडरस्टँड, यस. करिअर कैसे चलना, ठीक. एक आपल्याला काय आवडतं, दोन आपल्याला काय जमतं, तीन आपल्याला काय पाहिजे. अंडरस्टँडिंग हे समजले. हिंदी में बघा, हमें क्या अच्छा लगता है, क्या मरीन ड्राइवर फिरायला छान वाटतं तिने बोलत मी. दिस इज रिगार्डिंग, आई विल एक्सप्लेन इन डिटेल, ओके, लेटर ऑन. मुझे क्या अच्छा लगता है, मैं क्या कर सकता हूं, या क्या हुनर मेरे पास है, मैं कौन सी चीजें अच्छी कर सकता हूं. म्हणजे मला मला समजा ऍक्टर व्हायची खूप इच्छा आहे, अरे पण ऍक्टिंग जमली पाहिजे ना, है ना. तर मला काय जमत, व्हॉट स्किल डू आय हॅव, ओके. और तिसरी बात, मुझे क्या चाहिए मेरे जिंदगी से. समजतंय, आता हे फार सोपं वाटतं तीन गोष्टी. लोकांचं आयुष्य संपतं तरी या तीन गोष्टी समजत नाही. आपल्याला बघा, मला काय मुझे काय अच्छा लगता है, एव्हरी डे वी हॅव डिफरंट लाइकिंग, है ना. आज जे सांगता एअर होस्टेल व्हायचंय, परवा त्यांना हॉटेल चालायचं होतं. इट हॅपन्स मेनी टाइम विथ यू ऑल्सो. मला मी जेव्हा शाळेत होतो मला ट्रॅक्टर ड्रायव्हर व्हायचं होतं. ट्रॅक्टर माहिती, किती लोकांना ट्रॅक्टर माहित नाही, खरं सांगायचं एकदम खरं. आजवर करा ट्रॅक्टर, एक दोन नाही मी सहज म्हणत, कारण मला ट्रॅक्टरच दिसायचं समोर. आमच्या रुरल एरियात पाडलं, ओके. वहावर चार पाच ट्रॅक्टर लगे होते ते गल्ली में, ठीक है. और हम शाम को जाकर उस पर खेलते थे और वो ड्राइवर आता था और हमें वहां निकाल देता था. आणि स्वतः असा बसून तब से डिसाइड किया था बनना तो ट्रॅक्टर ड्रायव्हर. इट चेंजेस, ओके. खरच काय आवडतं, खरच व्हॉट डज इट मीन, यू नो, जब आप कुछ काम करते हो उस समय फॉर आवर्स टुगेदर यू कैन डू इट. हॅलो, आय एम नॉट टॉकिंग अबाउट मोबाईल, ओके. फॉर आवर्स टुगेदर आप भूल जाते हो खुद को भी. That is your liking. Actually, it is called passion. This level is passion. क्या अच्छा लगता है, कौन से प्रकार का काम करते हो, आपको बोलना नहीं पड़ता यार ये कर ऐसा मत कर. तुम्हारा समझा फेसबुक चेक कराए ताईला असं सांगावं लागतं का व्यवस्थित चेक कर, लक्ष दे असं इकडे तिकडे नको लक्ष दे, इकडे व्यवस्थित लक्ष दे. बोलना नहीं पड़ता है. इफ यू लाइक एनसीसी, ओके, तुम्हाला सकाळी उठवावं नाही लागत, तुला एनसीसीला जायचंय, हे अर्धा तास अगोदर उठून बसतंय. युअर लाइकिंग, डिझाइनिंग, प्लेइंग विथ वर्ड्स, मैनेजिंग द थिंग्स. कुछ लोग शांत बैठते हैं लेकिन बहुत अच्छा लिख कर देते हैं, कुछ लोग इधर उधर की बातें बहुत अच्छे से मैनेज करवा लेते हैं लेकिन आप उनको लिखने के लिए बैठा सब गड़बड़ कर देंगे. वो उनमें है, उनको बहुत अच्छा लगता है. मुझे क्या अच्छा लगता है, अतः ये केवल सफल महती है जब तुम्हें देखो विचार करा, जेव्हा त्याच्यावर यू विल डिस्कस विथ युअर फ्रेंड्स. हे डिस्कशन ही नाही होत, पॅकेज कितने का मिळेगा हे डिस्कशन होत आहे. काय फायनल तू हातवर गेला होता इच्छा.
मुंबईमध्ये पॅकेजवर जास्त बोललं जात. घर चलता आहे लेकिन अपना नाही चलता आहे बातमी. आपको क्या अच्छा लगता है? दूसरी बात है, आप में ऐसा क्या है जो बहुत ही बढ़िया, आप में 10 बातें होगी लेकिन सबसे बढ़िया क्या है? लुक एट मी, आई एम अ कम्युनिकेशन गाय. मैं तुमच्यात असं म्हटलं कम्युनिकेशन गाय. आमच्या गावात मी लेक्चर देताना म्हटलं की मी आय एम अ कम्युनिकेशन गाय, तर ते म्हणले येडाबिडा झाला ना, एवढा चांगला माणूस दिसतोय. हरेक में ना एक हुनर होता है, एक बात ऐसी है हम सब में जो बहुत जबरदस्त है. वैसे 8-10 बातें हो सकती है लेकिन एक बात बड़ी जबरदस्त है, वो ढूंढना इज कॉल्ड एजुकेशन. वो ढूंढना इज कॉल्ड एजुकेशन. और उसके लिए एनवायरमेंट तैयार करना, ये काम है टीचर का. आप समझ रहे, उसका ये काम नहीं है बताना कि तू ये अच्छा कर. मुझे इंटरेक्शन करना बहुत अच्छा लगता है, पसंद भी है और मैं कर भी सकता हूं. ठीक है, मैं हिसाब नहीं कर सकता, बिल्कुल नहीं कर सकता, कितना भी नुकसान हो जाए मैं हिसाब नहीं कर सकता, तो मैं वो काम नहीं करूंगा. चाहे आप मुझे 5 लाख का पैकेज दे दो, 5 लाख रुपये कम नहीं सकता. मला काही येतो, ठीक आहे, त्याच्यावर काम करायचं. आणि तिसरं, मेरे क्या सपने है, मुझे क्या चाहिए. अभी सपने कैसे तयार होते पता आहे, कोण बताय? आपले जे स्वप्न असतात, मी झोपण्याची गोष्ट नाही करत, आपल्याला जे आयुष्याबद्दलचे स्वप्न असतात, व्हाट आर ड्रीम्स यू हॅव अबाउट युअर लाईफ, वो कैसे आते हैं हमारे दिमाग में. काय सांगितलं ते ऐका आले असून, दुसरो की तरफ देख कर सपने आते. आपके यहां यदि मैं 4 दिन के बाद रतन टाटा सर को लेके आए, 2-4 लोगों को तो लगेगा बनना तो ऐसा. आप समझ रहे, आप जितने लोगों को देखोगे उनकी जिंदगी जानोगे. When you inquire in detail about them, when you stay with them, when you read about them, isn't it? आपको भी लगेगा, है ना? आता आपल्याला लागतच, म्हणजे लागत नाही, म्हणजे आपल्याला वाटतच नाही फार आजकाल, कारण आपण अशी लोकच बघत नाही. तुम्हाला मुंबईत प्रॉब्लेम काय माहिती, तुम्ही एकच प्रकारचे लोक बघत राहता आजूबाजू. ये मर्सिडीज ने गया, ये बीएमडब्ल्यू ने गया, ये बीएमडब्ल्यू ने गया. अरे सर, देयर आर 1000 टाइप्स ऑफ पीपल वर्किंग इन द कंट्री एंड द वर्ल्ड, एंड दैट इज कॉल्ड माय डियर फ्रेंड्स एक्सपोजर. Okay? जब आप ये सारा एक्सपोजर लोगे तो आपके लाइकिंग अनुसार आपका सपना आपके साथ होगा. ठीक है ना? जैसे फॉर एग्जाम्पल इट मे हैपन, यहां कोई बिजनेस में आता है तो शायद इनको उसमें सपना नहीं नजर आएगा, लेकिन यहां कोई लेफ्टिनेंट कर्नल आई है या आया भी है, तो इनको लगेगा यार ऐसा चाहिए, आणि त्यावेळेस हिला काहीच वाटणार नाही. सो एक्सपोजर इज व्हेरी इम्पॉर्टंट टू नो अबाउट हिम. यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीत आज आपण व्याख्यान घेतलं, तुम्हाला माहिती होत किती लोकांनी हे गुगल केलं, किती लोकांनी केलं, आपल्याला गरज नाही वाटत. वाय वी आर नॉट सिरियस अबाउट इट, आय हॅव मेन्शन इट. आय टू नो अबाउट द पर्सन, वन ऑफ द ग्रेटेस्ट पर्सनॅलिटी इन अवर स्टेट महाराष्ट्र, ही वॉज देअर, दॅट्स वाय यू आर हिअर. मराठीत सांगतो,
ते होते म्हणून आता आपण इथे आहोत. इतका ग्रेट माणूस आहे आपल्याला काहीच माहित. तब सपने आएंगे. Then values will be inculcated. Who is the founder of your college? Yes. पद्मभूषण. Am I right? He had written a letter to you in 6 lines. My dear students, how many of you know it? It is given at the entrance of your principal's cabin. It's a very simple, sober, inspiring and useful letter for your life. How many of you have read it? Yeah, read it. Give me the medal. Try to read it. Try to inculcate it. Okay? अभी करियर कैसे नहीं चुनना है वो बता दो. Are you ready? Yeah. पद, पैसा आणि प्रतिष्ठा याच्यानुसार कधीच करिअर निवडायचं नाही. म्हणजे पैसे किती मिळतात हे बघून जो माणूस करिअर निवडतो तो नंतर यांच्याकडे जातो. याला मेंटल हेल्थ मध्ये स्पेशलायझेशन करायचं पुढे. दोज पीपल इन मुंबई, आय एम टॉकिंग अबाउट मुंबई, People are restless, अस्वस्थ आहे. ते दिसतात छान छान कपड्यांमध्ये, भारी भारी दिसतात एकदम, सगळ्या ऍक्सेसरीज वगैरे वापरतात, आज फार डिस्टर्ब आहेत. बिकॉज पता नाही आहे कहा जा रहे, क्यों कर रहे हैं ये भी पता नहीं है. आय नो वाय आय एम हियर, यू नो दॅट्स वाय माय फर्स्ट क्वेश्चन वॉज वाय आर यू हियर. अब यहां क्यों हूं मुझे पता है मैं यहां क्यों. आय विश टू ट्रांसफॉर्म crores of lives in the world. That's why I'm here. तस पैसे बघून नका करू. सिंपल सांगतो आणि पुढे जातो. पैसे के लिए कुछ करना इतना इम्पॉर्टंट पैसा नहीं है. इम्पॉर्टंट हम है. ओके, तो आप यदि आपका इम्पॉर्टेंस बढ़ाओगे पैसा तो आपके पीछे दौड़ेगा. हेलो, पक्का. म्हणजे पैशाच्या मागे धावण्याची गरज नाही, तो आपल्या मागे येतो. इफ वी हॅव अवर वर्थ, आय कम्प्लिटेड माय बी ए इन 1999, कम्प्लिटेड माय एम ए इन 2001. मुंबईमध्ये बी ए ला व्हॅल्यू आहे. तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात जा, तुम्ही बी ए केलं सांगा, ते मनात म्हणले गेला गेला. तुम्ही बी ए ला शिकवत असला तरी तुम्हाला म्हणणार हे चांगलं केलं असत. आय कम्प्लिटेड माय बी एम ए. मैंने पैसे के लिए काम कभी नहीं किया, लेकिन पैसा दौड़ता है पीछे, ये मैंने महसूस किया है. इवन मैंने उसको आने ही नहीं दिया मेरे पास, लेकिन फिर भी वो आता ही रहता है. आई एम ऑल्सो करियर काउंसलर ना, सो मुंबई से लोग मेरे पास जलगांव आते हैं फॉर 10 मिनट्स ऑफ माय काउंसलिंग. दे पे 3000 रुपीस. हेलो, इफ आई शेयर माय व्यूज इन अ लेक्चर ऑफ 1.5 आवर्स एट अ प्रोफेशनल लेवल, पीपल गिव मी 25,000 बक्स. Yeah, really. And they are dying that please do come. I'm saying no, I'm not doing it. So, the God ran up, is it? Uski aukaat utni hai.
प्रॉब्लम है। यदि आप आपके पसंद का काम कर रहे हो, आपका उसमें स्किल भी जबरदस्त है, ठीक है, और आप पैशन से कर रहे हो, आप जितना कहोगे उससे ज्यादा पैसा आपके पास आए, ध्यान में रखना। उसके लिए कुछ मत चुनना, ऐसा चुनना कि जिसमें आप क्वालिटी इनपुट दे सको, योर बेस्ट। देखना वो आपके पास दौड़ गया है, हम गलती क्या करते हैं, यू नो यहां पर स्कोप है, पूरा समझते ही स्कोप है तो दुनिया पर समझते, सभी दुनिया तिकड़े पड़ गया, तिकड़े ट्रैफिक जाम, एंड देन वी कॉल इट बहुत कॉम्पिटिशन। कॉम्पिटिशन क्यों है, 1000 पोस्ट है और उसके लिए 400,000 लोग वहां पर जा रहे हैं, कॉम्पिटिशन तो होगा ही, ठीक है ना। तो पैसे के लिए, पोस्ट के लिए और लोग अच्छा कहेंगे इसके लिए कभी कुछ मत चुनना। पता है ये आरके वाला भी सांगितलं 99.1% लोकांना जगात देशात जगात माहिती आहे, देशात माहितीच नाही काय, बरोबर ना, तू ते ना हा, त्याच्यामुळे याला कोणी नाही समजणार, अरे वा आरके वाली पाचार, त्याचा कोणी नाही कायच, नोबडी विल गिव कॉम्प्लिमेंट टू हिम, यू अंडरस्टँड। लेकिन लोगों के लिए क्यों करियर करना है भाई, लोग अच्छा कहेंगे इसलिए, अंदर से अच्छी आवाज आ रही है वो देखिए, क्यों, क्योंकि करियर किसे करना है, आप काम किसे करना होगा, चैलेंजेस आएंगे तो फेस कौन करेगा, तो खुद की सुनना है उसके बारे में। लोग क्या समझते हैं, 80% पीपल आर वेरी कॉमन पीपल इन इंडिया, एकदम जनरल उनके थॉट्स है, आप उनके अनुसार यदि काम करोगे तो आप कैसे बनोगे, जनरल, ठीक है ना। Whom do you follow, that is very important। I follow यशवंतराव जी, I follow विवेकानंद जी, I follow कर्मवीर भाऊराव पाटील जी, and damn sure you don't know about him। So whom do you follow? Who are your ideas? That is most important। तो जनरल लोकांना तुमचे आयडियाज बनू नका, कसं आहे ना, त्याचं कॉलेज संपलं आणि लगेच नोकरी लागली, इतकं छान मुंबईत आणि अर्धा तास प्रवास, काय आयडिया असतो ना आयुष्यामध्ये, त्याच्यात जनरल कॅटेगरी आहे, हे काय करणार नाही आयुष्यात, अंडरस्टँड। आणि सोशल वर्कर फुल टाइम, वो जो पैसे वाली बात वो बताएगा आपको, वो सारा सोशल इसमें पैसा जाता है, मेरे पास कुछ नहीं आता। मी म्हणतो की आम्ही दिव्यांग मुलांसाठी काम करतोय, फॉर फिजिकली चॅलेंज ऑर्फन ट्रायबल यूथ स्पेशल गर्ल्स, ओके, मग मुंबईचे काही लोक म्हणतात तसं मुंबईच्या जवळ नाही तर तुमचं कसं, मग बघायचं होतं म्हणजे तुम्ही काय बेटावर राहता का, मुंबईच्या बाहेरच पडायचं नाही, कसं मुंबई तू जाऊन कसं जाते, कसं काय करावं तुमचं, खोलो दरवाजे खोलो। अमीर खान का वो गाना सुना, बम बम बोले मस्ती में डूब गए, बम बम बोले मस्ती में डूब गए, बम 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 बम, ऐसा क्या है, ऐसा तो मंडो की का दरवाजे खोल, ऐसा कह दे, ऐसा एक शब्द है। तो ब्रॉड विजन चाहिए, प्रेस्टीज के लिए, पोस्ट के लिए और पैसे के लिए काम मत करना, गुलाम बन जाओगे, ठीक है ना। करियर की बात यहां पर मैं खत्म कर रहा हूं, एंड लेट्स स्टार्ट अबाउट इफ योर करियर इज देन कॉम्पिटिटिव एग्जाम, लेट्स कम टू इट। हाउ मेनी ऑफ यू वांट टू बिकम गवर्नमेंट ऑफिसर, आप उठा, हे ना असं वळलेलं पाहिजे। सिनियर कोणी नाही, हे साहेब आहेत आणि नारे साहेब आहेत, मी फार चांगला मास्तर, यांच्या काळाचे मास्तर बोलायचे नाही,
म्हणजे त्या हातावर कसे मारायचे त्या आयुष्यात नंतर लक्षातच राहायचं ते बोलण्यात विश्वासच नाही ठेवायचे हा ना आत्म्याचे ये फील्ड ऐसा है बेटा इसमें तीन बातों की बहुत जरूरत है बताता हूं पहले कि पहला जिस इंसान को लोगों के प्रॉब्लम्स के बारे में दिल में सेंसिटिविटी है जो शब्द मैडम ने कहा था उनके इंट्रोडक्शन में म्हणजे लोकांच्या समस्यांबद्दल आपल्याला सहानुभूती पण आहे आणि काहीतरी करा असं वाटत ओके लोगों के दुख अपने दुख है ऐसा यदि आपको लगता है तो ही आप इस फील्ड में आएंगे तुमचा प्रॉब्लेम काय माहितीये तुम्हाला लोकांचे दुःखच माहित नाही त्यातल्या त्यात आपले दुःख माहितीये ऍपल नाही घेतली दुःख काय असावं ते ऍपल नाही गावाकडे या इतके ऍपलच ऍपल आहे लोक कुठल्या प्रॉब्लेम शकत आहे बेटा आप कमिशनर बने ऐसा समझ लीजिए या फिर IAS ऑफिसर बने एंड यू आर नाउ सिटिंग ऑन द चेयर पानी पानी आ जाएगा आपको ऐसा क्या बात है हाँ हो गया उसके बाद क्या होगा बताता हूं 20-25 महिलाएं आएंगी ओके तो आधी इधर से और आधी इधर से इनके हाथों में पानी की बोतल होंगी जिसमें डर्टी वाटर होगा गरूर पानी वो क्या कहेंगे पता है आपको साहेब ये पीऊंगा आपका तुम्हें काम पाणी आम्ही म्हणाले की घाण पाणी आहे ए कोणी आणलंय ना इकडे ते म्हणते त्याला तर आणला तिकडे हे पाणी प्या तुम्ही म्हणा का का प्या हे आम्ही पितो अस स्वच्छ करा तुम्हाला वाटत बिस्तरी मोठ केली घेते हो आता तुम्ही म्हणाल इकडच्या महिलांचं काय तुम्ही नको जनरल इकडून दुसऱ्या महिला आहेत तर त्यांच्या हातात बॉटल नाही डब्बे असतात डब्बे त्याला अशा एक तार असतो आणि ते काय म्हणत नाहीये साहेब आम्ही जिथे जातो तिथे जाऊन दाखवा तुम्ही म्हणाल तिच्या अंबाळ्याला मी काही याच्यासाठी आम्ही घरी झालो सो यू आर राईट आप किसी के लिए ऑफिसर बने हो गाडी फिरायला भारी ऑफिस मध्ये बसायला आणि 2 एकरच्या बंगल्यात राहायला आपण ऑफिसर बनत नाही Every day you face hundreds of challenges like this. That is called officer. And if you like this kind of life, then come here. Whether it is good or bad, that is not the issue. For some people it is good. For some people and their personality, they think, no, I can't do it. Then don't go there. Don't go there for position or permanent job. आप समझ रहे हो लोगों के प्रॉब्लम्स है एंड डेवलपमेंट इश्यूज है क्या आपको इंटरेस्ट है उसमें देखो सिलेबस इज नॉट दैट मच इंपॉर्टेंट बिकॉज दैट इज फॉर ओनली 2 or 3 years ओके द वर्क प्रोफाइल इज वेरी इंपॉर्टेंट एज इट वुड बी विथ यू फॉर 30 years आप समझ रहे हो तो लोगों के एग्जाम्पल था अलग अलग प्रकार के चैलेंजेस होते हैं लोगों की परेशानी होती है साहब मेरा ये मुझे मिल ही नहीं रहा साहब ये सर्टिफिकेट प्लीज कुछ करो आर यू रियली कंसर्न अबाउट इट देन कम
कुछ करना है, लोगों की जिंदगी में बदलाव लाना है तो आइए। अभी ऐसा लगना ही चाहिए क्या? नो, नॉट नेसेसरी। कुछ लोगों की पर्सनैलिटी अलग होती है, बताइए। वन टू, जिनको बहुत काम करने की इच्छा होती है वही इधर आइए। बहुत का मतलब बहुत होता है। नाले साहब आया आज यहाँ पर, हम वी आर वेरी फॉर्चुनेट, ही इज रिटायर्ड एज डेप्टी सेक्रेटरी इन महाराष्ट्र गवर्नमेंट एंड आफ्टर रिटायरमेंट वर्किंग फॉर दिस प्रतिष्ठान सेल्फलेसली फॉर लास्ट 15 इयर्स। दैट इज कॉल्ड काम करने की इच्छा होना। उनका काम तो खत्म हो गया लेकिन फिर भी 15 साल काम कर रहे। आपको बहुत काम करना हो तो ही आइए, क्योंकि यहाँ पर सही में बहुत काम है। गाँव का ऐसा मतलब नहीं साहब, एकता का ऑफिसर डाला महाराज जितना आपका पोस्ट ऊंचा उतनी जिम्मेदारी ज्यादा और उतना काम भी ज्यादा। ओके, इफ यू आर इन क्लरिकल ग्रेड, आप 6 बजे घर जाकर खिचड़ी पापड़ खाओगे, पुलाव खाओगे, ठीक है। इफ यू आर एन ऑफिसर, इतनी फाइलें आपके साथ आएगी और आपको 10 बजे तक वो क्लियर करवाना पड़ेगा। अंडरस्टैंड? तो ये कौन कर सकता है जिसे बहुत काम करने की इच्छा है? लुक एट मी, मैं 15 घंटे काम करता हूं, मेरा ऐसे कुछ लेक्चर्स 8-8 घंटे एट अ स्ट्रेट चले विदाउट एनी प्रॉब्लम फ्रॉम माय साइड एंड फ्रॉम द साइड ऑफ लिसनर्स। ओके, मैं क्यों कर सकता हूं ये काम? मुझे इच्छा है काम करने की। 25 मिनट्स ऐसा नहीं होगा, आप समझ रहे हो? तो क्या आपको बहुत काम करने की इच्छा है तो इस फील्ड में आएंगे, ठीक। दो बात, तीसरी बात वेरी इंपॉर्टेंट, तुमच्यापेक्षा ठीक ही लोकांना एकदम प्रामाणिकपणे सांगायचं, प्रामाणिकपणे सांगायचं असं म्हटलं कोणी प्रामाणिकपणे सांग, तुमच्या आईची शपथ घेऊन सांगायचं, ठीक आहे। किती लोकांचं असं स्वप्न आहे की आपला मोठा स्वतःचा बंगला पाहिजे आणि एक BMW मर्सिडीज सारखी गाडी आपल्याकडे आठवत करा, माझी माझी शपथ खरी आहे, हा जे काही असेल याच्यात त्यांनी आठवत। ओके, गुड गुड, ठीक आहे, पाहिजे तू टीचर आहे का स्टुडंट आहे? अरे बहुत गडबड हो जाती है बहुत बार, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये काय होतं मॅडम, नवीन नवीन मुली मुलं आलेले असतात शिकवायला आणि मी त्यांना असं असं करून सांगतो आणि ते नंतर म्हणतात टीचर आहे टीचर आहे। हा आपली गुड, इट्स नॉट बॅड, इट्स नॉट बॅड, पण ते फार महत्वाचं नाही हे पण लक्षात ठेवा सोबत आपल्या जीव नाही लावायचा, त्याला कोण खडा पडला की आपण इतकं महत्वाचं नाही आहे, ठीक आहे। देखो आप में से जितने लोगों को महीने में 60,000 रुपए में पूरा आपका घर चल सकता है, ऐसे ही लोगों ने इस फील्ड में आना है, म्हणजे तुमच्या गरजा, गरजा मीन्स नीड्स कॅन बी कम्प्लीटेड इन 60,000 पर मंथ, देन एंड देन कम इन दिस फील्ड, अदरवाइज डोंट कम, यू आर नॉट एट ऑल इनवाइटेड। क्योंकि यदि इस सपनों के साथ यदि इस फील्ड में आप आओगे तो क्या होगा, यू विल बी अ ब्लडी करप्ट ऑफिसर। क्योंकि सपने ऐसे होते हैं ना, ते आपल्याला शांत नाही बसू देत बॉस, ते काही करून मिळवायचं असत और फिर आपको करप्शन करना होगा, म्हणजे गुड। एक ठिकाणी मला म्हटले पुण्यात सम टाइम्स गुड when it is related to our problem it is good, बघा चलता है तर काय माणूस आहे शेवटी, but when it comes to the others it very bad. 60,000 भागत असेल आपलं या फील्ड मध्ये, हे नसेल तर तुम्ही बिझनेस मध्ये जा, खूप चांगलं करिअर, खरं सांगतो नॉट बॅड, है ना। या 3 गोष्टी लक्षात ठेवा। चौथी गोष्ट, ज्यांना एव्हरीडे चॅलेंजेस आवडतात,
चॅलेंजेस प्रॉब्लेम अलग अलग प्रॉब्लेम इथे तुम्हाला इतकं काम छान प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे ठीक आहे अँड यू आर द पर्सन होल रिस्पॉन्सिबल टू सॉल्व द प्रॉब्लेम जो लोग प्रॉब्लम सॉल्व ज्यादा करते हैं वो ज्यादा मजबूत बनते हैं ध्यान में रखें और हमें ऐसा लगता है हमारे बच्चों के लिए भी प्रॉब्लम नहीं चाहिए ज्यादा स्मूथ लाइक स्ट्रेट जितने प्रॉब्लम ज्यादा उतनी आपकी लाइफ ज्यादा डेवलप होती है ध्यान में रखना आणि तुमच्यातल्या काही मुलांच्या बाबतीत असं झालंय तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला प्रॉब्लेमच जास्त येऊ दिले नाही असं छान छान एकदम सेक्युअर छान व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं जास्त उलट सो यू विल बी टू प्रॉब्लेम ओके तर थ्री थिंग्स मैंने शेअर किया आपके साथ ये दीज आर प्री रिक्विजिट्स फॉर बीइंग गवर्नमेंट ऑफिसर ओके नाउ रिगार्डिंग एग्जाम What is the name of this exam? The name is competitive exam. Okay? This one does. What does it mean? Spardha pariksha, Marathi. ठीक है? उसके नाम में ही competition है. तो competition है. लोग क्या करते हैं? इस exam देने के लिए आते हैं और कहते हैं कितनी competition है? क्यों आया भाई तू इधर? You know that it is competitive exam. So competitive exam hogi. Samajhte hai na? Tabar ko thanda de manna ke logic nahi hai na? Me matlab barfa de na tu matlab thanda de da tak me matlab de. Chakre. Samajhte hai na? So if competition is there, it is there. Okay? Parda hai. Are you ready for face that competition? Then come there. एक दो दूसरी बात मिनिमम टू टू थ्री इयर्स एवरीडे मिनिमम 8 to 10 hours ऑफ स्टडी कंसिस्टेंटली करने की आपको बहुत इच्छा है तो ही इधर है जहां शॉर्टकट कुछ नहीं होता है अरे आपल्याला सवय आहे की लगेच नोकरी कठीण मिळाली पाहिजे इट नेवर हॅपन्स हियर आपको कुछ ऊंचा प्राप्त करना है तो उसके लिए समय देना होगा रिस्क लेनी होगी बिजनेस में कौन कौन जाना चाहते हैं हाथ उठाएंगे एंटरप्रेन्योरशिप बिजनेस वोट जरा सका टाइटल योर फिंगर्स हाँ ओके जितनी रिस्क ज्यादा बिजनेस में उतना प्रॉफिट ज्यादा आप समझ रहे हो वैसे जितना रिस्क आप ज्यादा कॉम्पिटेटिव एग्जाम में लेते हो ऊंची पोस्ट के लिए ज्यादा पढ़ाई ज्यादा लोग जहां पर है उतना आपको बेनिफिट ज्यादा हो सकता है अंडरस्टैंड सो कम से कम 2 साल एवरीडे 14-15 तास अभ्यास करावा लागत नाही काय कोणते विचारलं तर मग इतकं नाही करावं लागत आता का मंद आहे का म्हणजे क्वालिटीचा जर अभ्यास केला तर 8-10 तास शिकतो हाँ लेकिन प्रॉब्लम ये होता है जिन लोगों ने ग्रेजुएशन तक पढ़ाई नहीं है तुम्हें माहित है ना आपके फार अभ्यास नहीं करा लगा पास यू नो चार मासिक साथ में आपके एक महीना अभ्यास के फार कई लोग 2 महीने करते विशेषता है मुली ते एक महीने जब नोट्स काटता ते मुले झेरॉक्स करता नंबर से एक महीना अभ्यास जिनको पढ़ाई की आदत नहीं है उनको ज्यादा समय देना पड़ता है ध्यान में रखना क्योंकि बेस उनको और पक्का करना होता है आप समझ लो बेसिक्स आप में से कितने लोग 12th पास आउट हैं विषय रह गए थे वो हाथ लो सिट वर्कर ज्यांचे विषय राहिले त्यांनी हात असा दळत केलं चालेल ओके गुड वेल पास ओके हा ठीक आहे वेल तक एज्युकेशन कितने लोगों का हुआ है सोचिए पहले मैंने क्या पूछा मैं इतना सिंपल सवाल तो नहीं पूछूंगा
बारावी पर्यंत, बारावी पास कोण कोण आहे आणि बारावी पर्यंत शिक्षण किती लोकांचं झालंय, हे दोन अलग बाते आहे. पास तर तुम्ही नाही झाले तर शासन करेल तुम्हाला पास, त्याचा काय प्रॉब्लेम आहे. ओके, हात खाली करा, मी सांगतो आधी, आरोप सांगतो मग आरोप करा. शिक्षण का मतलब बेटा एज्युकेट होणार, ठीक आहे. आणि एज्युकेशनचा सगळ्यात सोपा अर्थ सांगतो तुम्हाला, एज्युकेशनचा अर्थ आहे टू अंडरस्टँड, टू अंडरस्टँड. म्हणून तुम्हाला म्हणतात इतका मोठा संसार झाला समजत नाही का अजून काही, म्हणजे शिकता नाही का अजून काही, समजलं ना. इसका मतलब ये बारहवीं तक की पूरी पढ़ाई किसे समझ में आई है और ध्यान में है. इतने लोगों ने हाथ उठाना. I'll ask some few very simple questions, simple sir. Just kidding, but the important thing is that बेटा आप ग्रेजुएट बन जाओगे लेकिन आपके फंडामेंटल्स क्लियर नहीं है, इसलिए कॉम्पिटिटिव में ज्यादा समय लगता है हमें, क्योंकि पहले तो फंडामेंटल्स क्लियर करने होते हैं. आपने देखा कुछ लोग एक साल पढ़ते हैं और क्लासरूम बन जाते हैं, और कुछ लोग तीन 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 से पंचवार्षिक योजना काट पाते हैं, पास होते नहीं, फाइव ईयर प्लान. तो उसका एट लास्ट आंसर ये होता है नशीब अस्त जैसे तैसे. मेरा भाग्या नशीब नहीं, अगोदर घूम काटली नहीं आपण बारावी पर्यंत, आपको और कंसिस्टेंटली पढ़ाई, ये तो हमारे जिंदगी में ही नहीं है. कौन आएगा जो जून जुलाई से मार्च अप्रैल तक हर दिन पढ़ाई करता है कम से कम चार घंटे, ठीक है ना. तो ये आदत होने के लिए भी समय लगता है ना. आप हर दिन दो दो किलोमीटर दौड़ रहे हो सिर्फ, और अभी आपको आगे 10 किलोमीटर दौड़ने की शुरुआत करनी है, तो बहुत समय जाएगा क्योंकि बैकलॉग बहुत बड़ा है. तो ये जिसकी इच्छा है दो तीन साल तक कंसिस्टेंटली पढ़ाई करना, वो जरूर यहां पर आए. Okay, now ask me some questions regarding competitive exam which you have written in your notebook. कितना करने के बाद जो मिलता है बेटा पोस्ट, वो ऐसी पोस्ट है जिससे आपके पास अधिकार होंगे, आपके पास यंत्रणाएं काम करने के लिए होगी, और तीसरी बात you will have resources to work on your dreams, to develop your country, your society. ये तीन बातें आपको मिलती है when you go there from this ritual. Okay, so ask me some questions regarding competitive. After that, what happens? My last 5 minutes will be done. Okay, no questions. So, here we go. Class खरंच गरजेचं आहे. Why? उदाहरणार्थ मी तुला बुलेट आणून दिली, बुलेट आणि तुला येत नाही, तुला सांगितलं चाल. तर नो डाऊट आफ्टर सम मंथ्स शी वुड बी एबल टू ड्राइव्ह दॅट बाईक. ओके, पण दोन तीन वेळा फ्रॅक्चर झालेले असतील. फॉर एव्हरीथिंग टू लर्न यू नीड सम गायडन्स, अँड इन केस ऑफ कॉम्पिटेटिव्ह एक्झाम यू नीड मोर गायडन्स. वाय? कॉम्पिटिशन ज्यादा है, आप नहीं करोगे तो कोई कर लेगा, और एक एक मार्क से फर्क पड़ता है बेटा यार. ग्रेजुएशन में तो फर्क पड़ता नहीं है एक मार्क से, ठीक है ना. इला जर एक मार्क इच्छा पेक्षा जास्त मिळाला, इला तो कमी हो, चल अभी तू पार दे, समझते ना. इथे असं आहे, इफ यू वॉन्ट टू बिकम एन आई एस ऑफिसर, ओके, एक मार्क से भी कम होता है ना तो आप घर पर हो, और इसे एक मार्क ज्यादा आता है, शी इज इन सिस्टम. That's why competitive exam में guidance है. और दूसरी बात, थोड़ा जल्दी चाहिए ना, मैं 5 साल करते रहना है, मैं खुद मिस्टेक करूंगा फिर उससे सीखूंगा.
फिर मिस्टेक करते हैं, सीखते सीखते आगे क्या होगा, क्यों भाई क्या प्रॉब्लम है, समझ लो। फॉर डिरेक्शन गाइडेंस इज इंपॉर्टेंट, फॉर राइट मेथडोलॉजी गाइडेंस इज इंपॉर्टेंट, बिकॉज दिस एग्जाम्स आर डिफरेंट देन योर कॉलेज एग्जाम्स, द पैटर्न इज डिफरेंट, द क्वेश्चन पेपर फॉर्मेट इज डिफरेंट, द सिलेबस इज वाइडर एंड डीपर। आपके साइकोलॉजी सोशियोलॉजी के ही टॉपिक आपको उसके सिलेबस में दिखेंगे, लेकिन दैट वुड बी मोर डीपर एंड वाइडर, अंडरस्टैंड। या सगळ्या गोष्टींसाठी बेटा गाइडन्स गरजेचं आहे, दॅट्स व्हाय आय हॅव बीन वर्किंग फॉर लास्ट 15 इयर्स। तुमच्यासारखी मुलं पण माझ्याकडे शिकायला येतात जळगावला, ओके, पण मी काम ह्याच्यासाठी सुरू केलं, जिनके पास पैसे नाही आहे लेकिन करणे की बडी इच्छा आहे, मेहनत है, ऐसे बच्चे भी उस पोस्ट पर जाने चाहिए। इसके लिए पहली बार महाराष्ट्र में 15 साल पहले मैंने काम शुरू किया, जिसमें ट्राइबल रूरल लड़के लड़कियां जिनको बेटा महीने के 100 रुपए भी नहीं मिल सकते घर से, 100 रुपए समझ सर, तुम्हें आता बाहर पड़ला आणि काही चहा पाण्याला गेला तो तुमचे 100 रुपये संपले, तर ते माझ्या मुला मुलींना महिन्याभराचे पण नाही मिळू शकत अशी परिस्थिती आहे। तुम्हाला गरिबी काय असते तुमची व्याख्या वेगळी आहे, 9th स्टँडर्डच्या मुलांशी मी असंच इंटरॅक्ट करत होतो अरे सर इथेच मुंबई, मी विचारलं व्हॉट डू मीन बाय पॉवर्टी, त्याने सांगितलं यु नो सर की ज्या ज्या मुलाच्या पप्पांकडे ऍपल पाय नसतो ना ते पुअर असतो, पॉवर्टीची व्याख्या आहे। तुम्हीच फक्त पुढे नाही गेले पाहिजे, ज्या मुला मुलींकडे पैसेच नाही त्यांचे आई वडील काहीच करू शकत नाही, वो लड़के लड़कियां भी आगे जाने की कोशिश करते हैं, उनको गाइडेंस चाहिए, दैट्स व्हाई वी हैव स्टार्टेड ऑर्गेनाइजेशन एंड एनजीओ। क्योंकि देखो आप गरीब हो या श्रीमंत हो इससे मेरिट में कुछ फर्क नहीं पड़ता, गाइडेंस गाइडेंस यार सबको जरूरी है। फिर मैंने शुरू किया, ट्राइबल रूरल बच्चे आने लगे, कितने बताए मेरे 550 स्टूडेंट दे रहा हूँ क्लास वन क्लास टू ऑफिसर, जिनके घरों में 2 समय का खाना ज्यादा से ज्यादा हो सकता है, बाकी कुछ नहीं है घर में, वडील दारू पितात, आई आजारी है, आई मारली है, वडिलांनी सोडून दिला, असे सगळे, एंड दे स्कोर डिस्टिंक्शन मार्क्स इन देअर ग्रेजुएशन, बट नोबडी वॉज देअर टू हेल्प देम आफ्टर ग्रेजुएशन, गव्हर्नमेंट नेवर हेल्प्स अ लॉट, सो वी हैव स्टार्टेड दैट एनजीओ डीप सब फाउंडेशन, जहां वो फीस जो भरते हमारे यहाँ बच्चे उन्हीं के साथ ऐसे बच्चे पढ़ते हैं जो फीस नहीं भरते। दिस इज कॉल्ड वैलिडिटी, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता। आपको देखना है मैं क्या काम करता हूं, ओके। फिर उसी के साथ वी हैव स्टार्टेड वर्क फॉर फिजिकली चैलेंज यूथ। एक मेरा दोस्त आया है यहाँ पर, हाँ सूर्यकांत, सूर्यकांत ना, सूर्यकांत काय करतो, कोणत्या वर्गाला आहे, एस वाय, कशात करतोय, आर्ट्स, छान, गुड, ऑर्थोपेडिक लाईफ डीप टर्म, किती मुलं मुली आहे माहितीये सूर्यकांत सारखे आपल्या देशात, येस। मैंने कहा आपको प्रॉब्लेम ही पता नहीं है तो बाकी की बात है तो बहुत बात की बात है बेटा। 1 crore youths in the country are physically challenged. Okay? And we are the first NGO in the country where we have decided to give them higher education with competitive examinations and higher opportunities. Right? Let's have a look at it. Chala, hey, I have an inbuilt. स्पीकर आहे ना सर, ये व्हिडिओ देखने के बाद आय होप देर वुड बी सम क्वेश्चन्स इन युअर माइंड अँड ह्यूज बल्क ऑफ इन्स्पिरेशन इन युअर हार्ट, ओके। मिक्स मनोवर्धन।
मिक्स टू असेल गाइस मिक्स टू यो आवाज चेक करशील तोपर्यंत दुसरा प्रश्न विचारा कोण होते इकडे एज कॅटेगरी इज अ गुगल क्वेश्चन आणि आपण त्याचा विचार करायचा नाही फार लहान आहे आता ती 41 पर्यंत वाढून टाकली गव्हर्नमेंटने मग ती ओपन साठी वेगळं आहे ओबीसी साठी वेगळं आहे शेड्यूल कास्ट साठी वेगळं आहे ट्राईब साठी वेगळं आहे ती वेगवेगळी एज लिमिट असते त्याच्यासाठी ठीक आहे हा मग क्वेश्चन question what is exactly meaning of UPSC exam union public service commission central government ki sari post ye commission bharta hai this io this commission conducts examination it's not that post okay and ias is indian administrative services aisi lagbhag 22 prakar ki 22 प्रकार की लाइक आईएएस 22 डिपार्टमेंट की पोस्ट इस एक ही यूपीएससी एग्जाम से भरी जाती है जैसे आईएएस आईपीएस आईआरएस आईएफएस इंडियन रेलवे रेलवे ट्रैफिक ऐसी बहुत सी इंडियन इकोनॉमिक ऐसी बहुत सी पोस्ट सुपर क्लास वन पोस्ट इससे भरी जाती है आईपीएस मीन इंडियन पुलिस सर्विसेस ओके यू बिकम असिस्टेंट कमिश्नर और एसपी सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस ओके आईआरएस मींस इंडियन रेवेन्यू सर्विसेज यू बिकम असिस्टेंट कमिश्नर ऑफ इनकम टैक्स ठीक है ये एमबीए वाला कितना कमा रहा है कितना टैक्स भर रहा है ये सब देखने का काम ठीक है इंडियन फॉरेन सर्विसेज आईएफएस How many of you know about it? एक दो तीन चार पांच छह सात यस संबोधि संबोधि आई नो हर फॉर लास्ट 10 years व्हाट इज आईएफएस इंडियन फॉरेन सर्विस हर देश में वर्ल्ड के हर देश में सारे देशों के ऑफिसर्स होते हैं जैसा भारत है ठीक है तो भारत में पूरे विश्व में जितने देश है उन सारे देशों के ऑफिसर्स है ठीक है ये यूके का ऑफिस ये यूएसए का ऑफिस ये ऑस्ट्रेलिया ये जापान ये चाइना सारे ऑफिसेस है मुंबई में और दिल्ली में ठीक और वहां पर उनके रिप्रेजेंटेटिव काम करते हैं दे डील विद आवर गवर्नमेंट दे आर लाइक एम्बेसडर्स ऑफ दैट कंट्री इन आवर कंट्री वैसे हमारे देश के सारे गवर्नमेंट ऑफिसर्स फॉरेन एम्बेसी के उस देश के लोगों से डील करते हैं दे आर एम्बेसडर्स तो वो भी किसी गवर्नमेंट की एग्जाम से भरे जाते हैं वंडरफुल ना आफ्टर एवरी 3 years यू विल बी इन अ डिफरेंट कंट्री आहा आहा मुझे काम करना लगते ही कर दी ठीक है सेल भी कैसे भोगे उड़ो में एक काम नहीं ठीक है चला ये इकड़े ऐसा ये का प्रकाश का था मोबाइल से बंद करो लाइट बंद करताना हे बंद होणार नाही बघा हे जरा लाईट बंद करता येईल प्लीज हा पुढं आणि लगेच सुरू होतील नंतर त्यातले गावाकडे वेगवेगळे प्रकार असतात तो म्हणतो आता 2 तास आणि सुरू होणार आणि हे बंद केल्यावर सांगतो
ज्या लोकांना हा जोक समजला नाही त्यांनी बाजूच्या लोकांना विचारू नये. Any question?
चले तो ये बताइए आपको क्या महसूस हुआ, व्हाट डिड यू फील, व्हाट हैव यू टॉक्ड टू योर सेल्फ व्हाइल वॉचिंग इट। Yeah. Opportunity for you to express yourself. कमी मत करना किसी को, मी का प्रगती करू शकलो माझ्या आयुष्यात नाहीये, मी कोणालाच या जगात घालवत नाही, कोणालाच नाही, बट आय रिस्पेक्ट एव्हरीबडी अँड सो आय कॅन मीट ऑनरेबल शरद पवार साहेब, सो आय कॅन मीट द प्रेसिडेंट ऑफ इंडिया, सो आय कॅन मीट एव्हरी इयर प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, आय कॅन गो एनीवेअर, फिअरही नाहीये, मैं डर पाए, मैं क्यों डरू, मैं गलती करने से भी नहीं करता क्योंकि गलती होने के बाद वो मैं एक्सेप्ट करता हूं और सुधार के आगे चलता हूं, तो डरने की बात ही नहीं। और गुड वर्क यस बेटा, वेरी गुड वेरी गुड। मुझे क्या महसूस आता है पता है, इनके साथ मैं काम करता हूँ, ये मेरे लड़के लड़कियां सारे बच्चे हैं, माझे मुलं मुली आहेत, वी आर अ फॅमिली, 14 बिल्डिंग भाड्याने घेतल्या आहेत, मी जेव्हा पहिला प्रोजेक्ट सुरू केला तेव्हा माझं घर विकलं, पैसे नाही मिळत डोनेशन ग्रामीण भागात, जेव्हा दुसरा प्रोजेक्ट सुरू केला शेवटची गोष्ट माझे वडील जाताना ठेवून गेले होते शेती आमची 10 एकर ती विकून टाकली, नॉट अ ग्रेट थिंग, देणं चांगली गोष्ट असते आणि दॅट वॉज विथ पर्पज, मला हे काम करायचं होतं, मैं लोगों का दुख नहीं देख पाता कि कोणी तरी मदद करेल, नंतर मग मी तुला बोलवेल आणि मदत करेल, तोपर्यंत ती गेली कामा तुला काय करणार, आता काय करता येईल, मैंने जितने लेक्चर्स लिए और काउंसलिंग के पैसों की बात की, वो सारा पैसा आज तक वहीं पर गया है बाय चेक, और मैंने मेरी जिंदगी में ये डिसाइड किया है जितनी जरूरत है उतना ही पैसा मैं मेरे पास रखूंगा, और द मोस्ट इंपॉर्टेंट थिंग जरूरत ही कम रखूंगा, आप समझ रहे हो, देन आई कैन हैव बिग ड्रीम्स एज अ ह्यूमन बीइंग इन माय लाइफ, ओके, आणि ते माझे मुलं मुली दादा आम्ही सोबत 14 बिल्डिंग रेंटल घेतले, एका मुला मुलीचा खर्च 70 ते 80 हजार असतो वर्षाचा, तुमच्याकडे जास्त असतो, आमच्याकडे कमी असतो, आणि ते मुंबईची पण मुलं मुली आहेत, पुण्याची आहेत, कोल्हापूरची आहेत, सगळीकडची आहेत, भारतातल्या 7 राज्यातून आहेत, 2 कोटीचं बजेट वर्षाचं आहे आणि ते मला फिरून मिळवून घ्यायला लागतो 2500 रुपयापासून ते 5-50 लाखापर्यंत, बट नेचर गिव्ज मी स्ट्रेंथ टू डू ऑल दिस थिंग, यू नो एव्हरी इयर वी फाइट फॉर इट अँड वी गेट सक्सेस, ओके, बिकॉज दोज स्टुडंट्स आर माय टीचर्स, दे गिव मी दॅट स्ट्रेंथ, as he rightly mentioned, what is impossible?
And now look into your heart and ask yourself, do you have any problems in your life? You would be ashamed of mentioning your problems now. It happened regarding me. We have so many problems. That problem is like, मेरी हाइट ज्यादा चाहिए थी, मेरे बाल ऐसे चाहिए थे, मेरे पास बाइक होती तो बहुत अच्छा होता। हाँ, हम जो है वो बहुत अच्छे है। प्रॉब्लम्स ये है, हाथी नहीं है। मैडम मी कसा मजबूत झालोय तरी प्रॉब्लेम सोडून सांगतो, हे सगळे त्यांचं माय आणि बाप म्हणून मला प्रॉब्लेम सांगतात, त्याच्या मुलीला हातच नाही दोघं, तिला काय प्रॉब्लेम फेस करावे लागत असतील तिच्या आयुष्यात, हे स्पेशली गर्ल्स कॅन इमॅजिन, ओके, अँड शी ओनली शेअर्स इट विथ मी। तुम्ही इमॅजिन करा माझा काय प्रॉब्लेम होत असेल, इतकी त्रास होऊन जाते काही वेळा। कॅन यू कुड यू सी स्माइल ऑन हर फेस? अँड दॅट्स व्हाट आय मेंशन इन द बिगिनिंग ऑफ माय लेक्चर, that your faces are not like youth. क्योंकि हमारे जिंदगी के स्पीड ब्रेकर्स को हमने हिमालय समझ के रखा है, समझ रहे हो? वो सिर्फ स्पीड ब्रेकर्स है, तो सिर्फ प्रवास करके आगे जाना है आपको, मतलब वो तो हिमालय है, क्योंकि आपने हिमालय देखे ही नहीं है, आपने प्रॉब्लम देखे ही नहीं है। एक लड़का है मेरा, पंकज नाम है उसका, उसको दोनों पैर नहीं है बचपन से, ठीक, उसको पीठ की जो हड्डी होती है वो भी नहीं है, तो चार पांच मिनट से ज्यादा बैठ नहीं सकता एक जगह, पैर नहीं पीठ नहीं, दिखने में 50% प्रॉब्लम है, ठीक। चौथी बात, उसके पिताजी नहीं है। पांचवी बात, उसकी माँ भी नहीं है। उसका भाई है, इज अ ड्रंकर, एवरी डे ही यूज्ड टू बीट हिज ब्रदर। आणि सातवी गोष्ट, त्याला बहीण आहे, तिचं फार लवकर लग्न केलं चुकीच्या माणसाशी केलं, अँड शी रिसीव एड्स फ्रॉम दॅट पर्सन, ती आता 2-3 महिन्यात उपर जाईल, अँड नाउ पंकज इज विथ मी, ही सेज मी पापा। और अभी वहां रहने के बाद, मेरे साथ एजुकेशन लेने के बाद, पंकज का सपना क्या पता है? उसका जिंदगी का मकसद यह है कि उसके जैसे और उससे भी ज्यादा जो लोग तकलीफ में हैं उनकी मुझे सेवा करनी है, उन्हें मुझे हेल्प करना है, और जो लोग जिन्हें कुछ प्रॉब्लम नहीं है उन्हें भी मुझे हेल्प करने की इच्छा है। नाउ टेल मी, इससे ज्यादा प्रॉब्लम किसी को है? So don't call problem a problem nowadays. Huh? Okay. Last questions regarding competitive exams. If you want booklets, ek baat kehne rahegi. How to select competitive exam? Competitive exam ka career chun liya, lekin competitive exam chunne kaise? Detailed syllabus, all the books and all the question papers, कम से कम 10 exams के proper scan करवा लीजिए, scan computer scan नहीं, खुद देख लीजिए ढंग से, तो आपको अंदाजा आएगा कौन से level तक मैं काम कर सकता हूं। सब collector नहीं बनेंगे, okay? सब commissioner नहीं होंगे। आज की तारीख में आपकी क्या level है academics की, as per that level you have to choose the exam, ना कि आपके सपनों, सपने क्या है, आपके सपनों के अनुसार एग्जाम मत चुनिए। यू कैन हैव दैट लॉन्ग टर्म गोल, लेकिन आज आप कहां हो वहां से आपको शुरू करना है। ग्रेजुएशन कर रहे हो और पढ़ाई करनी है, एवरी डे अ वेरी गुड न्यूज पेपर लाइक, you can say Indian Express, Hindu, anything,
मराठी असाल, लोकसत्ता वाचा, सकाळ वाचा. एक्स्ट्रा करिक्युलर रीडिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर क्लास वन कॉम्पिटिटिव एग्जाम्स. ओके, तीसरी बात तो पहले ये आपकी सिटिंग कैपेसिटी बढ़ाइए पढ़ाई की, तुम्ही बसण्याची क्षमता वाढवा. दीड दीड दोन दोन तास तुम्हाला दोन तीन वेळा तरी अभ्यास दिवसातून करता आला पाहिजे. ठीक आहे, क्वेश्चन. मला त्यांचे प्रॉब्लेम दिसले आणि मला फार वाईट वाटलं. मला असं वाटलं इतकं प्रॉब्लेम काय आहे ना, आणि आपल्याला तर काही प्रॉब्लेम नाही ना. सो इट इज ब्लेसिंग फॉर अस. इफ वी आर ब्लेस्ड देन वी मस्ट वर्क फॉर लेस प्रिविलेज. इट इज अवर ड्युटी, इट इज नॉट सोशल वर्क. तुझे मिल गया. मी जर तुला बर्थडेला गिफ्ट दिलं येऊ तर तू काय करशील माझ्या बर्थडेला? जो आप देते हो वही आपको मिलता है. तो आपको जो मिल गया है वो आपको देना है. आपको क्या मिला है? आपको आंखें मिली है. उसके लिए कुछ किया है? कुछ नहीं किया था, मिल गई है. तो जिनको नहीं मिली लेट बी फ्रेंड्स विद देम, है ना. जिनके पास पैसे नहीं है और उनकी गलती नहीं है उसमें, स्पेशली बच्चे. ठीक है सर, मेरे 2000 प्रोग्राम हुए आज तक लेक्चर बच्चों के लिए, स्कूल कॉलेज और प्रोग्राम वगैरह. मैं हर जगह बोलता हूं कि आपका जितना खर्चा है ना महीने का, योर ओन एक्सपेंसेस, उसमें 33% आप कटौती करो. म्हणजे तुम्ही 10 वेळा जर पाणीपुरी खात असाल महिन्यातून तर बंद करा असं म्हणत नाही मी तुम्हाला. तुम्ही 6 वेळा खा. तुम्ही 4-3 ड्रेस घेत असाल समजा 2 महिन्यातून तर 2 घ्या. ये जो 33% बचेंगे शेयर विद योर नीडी फ्रेंड्स. आप सब मिलकर भी ऐसा करो ना तो 70-80,000 रुपए जमा होकर दिपसम में एक ब्लाइंड ऑर्थोपेडिक या फिर एक लड़की साल भर पढ़ सकती है. सच ए ग्रेट थिंग ना, दैट वुड बी ग्रेट फीलिंग फॉर यू. इट विल रेज योर कॉन्फिडेंस. आप नहीं करोगे तो उनका नहीं होगा, ऐसा नहीं है, उनका होते ही रहेगा. कुछ दैट इज अपॉर्चुनिटी फॉर. So I decided Swami Vivekananda is my inspiration. हे असं म्हणतात जे फक्त स्वतःसाठी जगतात ते मृत असतात आणि जे इतरांसाठीही जगतात ते खऱ्या अर्थाने जिवंत असतात. सेल्फलेस सर्विस अँड रिनन्सिएशन इज द हायएस्ट आयडियल ऑफ इंडिया. म्हणजे त्याग और सेवा, दैट इज सेल्फलेस चाहिए. That will make you real human being, real hero. हिंदी समझने वालों के लिए अलग शब्दों में कहता हूं और रुकता हूं. खुद की संतान के लिए तो जानवर भी कुर्बानी दे देते हैं. गौर फरमाना, खुद की संतान के लिए तो आदमी ने जानवर भी कुर्बानी दे देते हैं. सच्चा मानव तो वही कहलाता है जो दूसरों के लिए अपना जीवन समर्पित करे. ये कुछ शब्द यहां तक कह मेरे. एंड आई फॉलोड द थॉट्स विच इंस्पायर्ड मी. आपल्याला जे विचार प्रेरित करतात ते आपल्याला जपता आले पाहिजे, तर त्या विचारांचं महत्व. नाहीतर अशा वाघोट्या विचारांना आयुष्यभर बोलत राहून काहीच उपयोग होत नसतो. Respected Sharad Kale sir is the president of Yashwantrao Chavan Pratishthan. He is an ex-IAS officer, secretary of Maharashtra. And Honorable Sharad Pawar Sahib, ex-defense and agriculture minister of the country, is the founder of this Pratishthan. And we are here only to interact with all of you. मला गेली 2 रात्र झोप नाहीये. मला प्रचंड कार्यक्रम मला आराम करून 11 वाजता एका ठिकाणी जायचो. तर मी विचार केला की माय डिअर फ्रेंड मिस्टर अमोल नाळे, ही हॅज बीन कंटिन्युअसली इन टच विथ मी फॉर लास्ट 2 मंथ. छोडाही नाही मेरे को.
तो मैं ऐसा देखता हूँ कौन कितना कंसिस्टेंटली करता है दिन दिन हाई, अदरवाइज मैं तो घूमता ही रह जाऊंगा. बट आई रियली फील वेरी हैप्पी अमंग यू. अगर तुम चलो खूब छान लगता है. आई डोंट नो व्हाट डू यू फील अबाउट लास्ट 2 आवर्स बट आई एम डैम श्योर एटलीस्ट आपके जिंदगी का मकसद और उसकी दिशा बदलने में शुरुआत होगी. बदलेगा नहीं बदलेगा इट्स अप टू यू because it's your life, it's not my life. I changed my life. It's now your decision what to do and what not to do. Okay. Any questions? Round up the session. I'm grateful to all the college professors and principal madam and all the senior, my seniors actually, I'm also a teacher, that you have arranged such a wonderful program. इट्स लाइक फीस फॉर अस. मला सवय नाही इतक्या छान याच्यात कार्यक्रम करण्याची. ठीक आहे. आणि यू आर रिअली ब्लेस्ड. ओके, आय गिव यू माय वेबसाईट. इट्स दीपस्ता फाउंडेशन .com DEEPSTAMBH दीपस्तम फाउंडेशन. अँड सेम इज YouTube channel. I share my views every week twice. 5-5 minute ke videos main share karta hoon. And all over the world 129,000 subscribers are there. Wherever Indian personalities are there in the world, they are attached. Okay? So you can subscribe that channel. I'll give you my number. It is only for assets. Only. And it's die hard necessity to talk SMS. That this is the reason and for that purpose I want to talk to you. When should I call? Okay? 98224. जिन्हें स्पेशली कॉम्पिटेटिव एग्जाम करना है कीप इन टच. आपको आई डोंट नो मी जेव्हा येईल, दिस इज इंट्रोडक्टरी पार्ट. प्रॉपर गायडन्स त्यांना ए टू झेड कसं काय देता येईल आपण प्रयत्न करूयात. तुम्हाला तुमच्यासोबत मी आय एम ऑलवेज विथ यू, पण थोडा वेळ लागतो मला कम्युनिकेट करायला माझ्या व्यापामुळे. बट आय विल आन्सर युअर क्वेश्चन. ओके, ऑल द बेस्ट टू ऑल ऑफ यू. थँक्यू सो मच. तुम्हाला खरं सांगू, आता माझी गावाकडच्या मुलांना आपल्यापेक्षा अधिक पाहिजे. आणि हे स्वप्न मी बेटा 15 वर्षापूर्वी पाहिलं होतं, 15 इयर्स बॅक, जेव्हा तिकडे काहीच माहित नव्हतं. आणि मी जेव्हा हे करायला घेतलं, पीपल हु यूज टू कॉल मी मॅड, हे येड आहे असं नाही होत काही. अँड दिस इज रियालिटी नाउ. ठीक आहे, तर बी अवेअर ऑफ ऑल दिस थिंग, बी क्युरियस अबाउट युअर क्वेश्चन. ओके, विचारत राहा, आय विल बी इंटरॅक्टिंग. Thank you very much. A big round of applause to sir first. I, on behalf of the management principal of KD Somaiah Arts and Commerce, would like to thank Vijayendra Mahajan sir for such an informative and wonderful session. His lecture was full of energy and humor. It has created a spark in the mind of our students to follow their passion and excel in their career. I would also like to extend my sincere thanks to Yashwantra Chavan Pratiksha, Muridhar sir and Amol sir for helping us organize such a useful session. I would also like to thank our Vice Principal Dr. Mangala Deshpande Madam, Dr. Hemani Sampi Madam, Dean, and Dr. Atish Tautre sir, Dean, Chairperson Competitive Exam Cell, Professor Abhinay Kamble Madam, and all the teachers of the cell. Special thanks to NSS, thanks for FB Live, Facebook Live, our non-teaching staff. I would also like to extend my sincere thanks to all the students for being such a wonderful audience. I am sure, students, you've got the right direction to excel in life. It is our privilege to have all of you here. Our students
and staff really appreciate your your work, as we all believe education is waste if it is not doing good to the society. Your video has encouraged our students to achieve their goals. It has sensitized our students to work for the society, especially the underprivileged. Nothing is impossible is the message was strongly given by Sir, and also to be thankful for all the gifts you have in life, as you are privileged to be normal. Finally, a big thanks to our students for being such a wonderful audience. Thank you very much. जर या कामामध्ये इंटर्न म्हणून घ्यायचं असेल सुट्टीमध्ये भेट द्यायला नक्की आहे. इथल्या दोन चार कॉलेजेसच्या टूर झाल्या होत्या आणि हे सगळा प्रोजेक्ट बघितला होता 2 दिवस. तर तुम्हाला काम करण्याची पण इच्छा असेल किंवा कंट्रीब्युट करण्याचं तर तुम्ही करू शकता. ओके, कीप इन टच. माय ब्लेसिंग्स. ऑल द स्टुडंट्स कम टू साइड.